पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लॉकडाऊनची घोषणा करताना ज्या पोस्टरचा संदर्भ देत लोकांना घरीच थांबण्याचं आवाहन केलं, या पोस्टरची संकल्पना आहे कोल्हापुरातील तरुण कलाकार विकास डिगे यांची. देशाच्या पंतप्रधानांनी आपण डिझाईन केलेल्या पोस्टरची दखल घेतल्याचं बघून सुखद धक्का बसल्याचं डिगे यांनी एस न्यूजशी बोलताना सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोरोनाचा फैलाव रोखण्यासाठी 24 मार्चच्या रात्री 8 वाजता जनतेशी संवाद साधत संपूर्ण देशभरात लॉकडाऊन जाहीर केला. त्यावेळी त्यांनी कोरोना अर्थात कोई रोड पर ना निकले अशा आशयाचं एक पोस्टर आपल्याला आवडल्याचं सांगत जनतेनं याचं पालन करावं असं आवाहन केलं. पंतप्रधानांनी ज्या पोस्टरचा दाखला देत संपूर्ण देशवासियांना ते दाखवलं, त्या पोस्टरची मूळ संकल्पना आहे कोल्हापूरच्या ॲड टुमारो या ॲड एजन्सीचे मालक विकास दिगे यांची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेला आवाहन करण्यापूर्वी आपण हे डिझाईन करून सोशल मीडियात व्हायरल केलं होतं. पंतप्रधानांच्या हातात ज्यावेळी हे डिझाईन आपण बघितलं त्यावेळी सुखद धक्का बसला अशी भावना विकास दिगे यांनी एस न्यूजशी बोलताना व्यक्त केली. या संदर्भात पंतप्रधानांशी पत्रव्यवहार केला असून अद्याप कोणताही प्रतिसाद आला नसल्याचं विकास दिगे यांनी सांगत आपलं डिझाईन देशभरात पोहोचल्याचा आनंद वाटत असल्याची प्रतिक्रिया एस न्यूजकडे दिली आहे. 22 तारखेला जे आम्ही जनता कर्फ्यूसाठी केलेलं डिझाईन जे होतं ते आम्ही 20 तारखेला व्हायरल केलेलं आहे. याचे सर्व दस्तावेज आणि याच्या संदर्भातले सगळे डॉक्युमेंट्स माझ्याकडे उपलब्ध आहेत आणि हे 20 आणि 21 तारखेला मी व्हायरल केलेलं आहे. तर सोशल मीडिया, व्हॉट्सअप, ह्याचे पूर्ण दस्तावेज, स्क्रीनशॉट्स आणि ओरिजिनल डिझाईन हे माझ्याकडं आहे, जे आम्ही आता PM बरोबर कम्युनिकेशन करून त्यांना ते आम्ही मेलद्वारे पाठवत आहोत.